माझ्या सोमी देवता सातेचे माये केळमेचे माये बिरमणी माये जोगेशी माये पंचय माये पुरातल्या घाडवसा कुलदेव बिरमण नय नायकेच्या वसा हिने व्यवसा बावी वसा दोन माया दोन कुलकर साहेबांचे माझे कोणा काय ह्या रोजचा फुल हात धुनी जलता एक ही जाण जलमी पुढे सरण ह्या हात फुल आडू साहेबांनी माझे हात अंजन पिळगी जाणणार देवते साहेब माझे कित्याक मुद्दाम पडलं तर आज बाळगोपाळ काय माहीत ना साहेब माझे शिवमानी 500 पिळगी तुझ्या वाल्यात मिठी मारलेली असा आज काय ते राग रोशनी देऊ नका या रोजचा फुल आज हार आणि कोणतो हंकार मेळो समोर 5 गटका समजी जोर 12 मेळे 5 गटका समजी जोर आणि पोट ही मेळ करून धामचिम चिलीच्या बाहेर घालून बाळगोपाळ सुखी राख आणि 500 पिढी बाळगोपाळचा पालन कर आणि बळा कर साहेब.
Subscribe Prudent Social Media channel and press bell icon for latest notifications.